सावंतवाडीत मतदानाला काही मिनिटे शिल्लक असताना सेना भाजपात राडा झाला। याबाबत शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी घटनाक्रम सांगितलाय। शिवाय त्यासाठी भाजपच्या विशाल परब यांना जबाबदार धरलाय। त्यांच्या अटकेची मागणीही केली आहे। पाहूया। पहिल्यांदा सावंतवाडीची ओळख शांत शहर, सुसंस्कृत शहर म्हणून ओळखलं जातं। कालचे जे प्रकार घडले तो अत्यंत निंदनीय आहे। आमचे कार्यकर्ते बुधवर असताना गाडी अंगावर घालण्याचा जो प्रकार झाला त्याला कोणी सावंतवाडी जनता माफ करणार नाही। त्यावर रिॲक्शन झालं की ते कार्यकर्त्यांनी गाड्या अडवल्या आणि अडवल्यानंतर लक्षात आलं ही इकडची माणसं नाही तरी यूपीतली माणसं आहेत। यूपीतली माणसं येऊन दहशत माजवणं हा काय प्रकार सावंतवाडीला शोभेचा नाही आहे। ही 3 माणसं होती, यूपीतली माणसं होती, म्हणून आम्ही गाडी अडवली आणि ती पोलिसांच्या ताब्यात दिली की या माणसांवर तुम्ही गुन्हे दाखल करा। आणि आता मला कळलं की माझ्यावर गुन्हे दाखल झाले की आम्ही गाडी अडवली। जर एखादी गाडी माझ्या कार्यकर्त्याला जर चिरडण्याचा प्रयत्न करत असेल आणि कार्यकर्त्यांनी अडवून तर ती पोलिसांच्या ताब्यात गाडी दिली, ना गाडीची काच फोडली ना गाडीतल्या ड्रायव्हरला मारलं, बाचाबाची झाली असेल, एवढ्या मोठ्या प्रकारावर बाचाबाची होणारच। त्याच्यामुळे ह्या प्रकार मला काय योग्य वाटत नाही आणि हा जो विषय आहे हा गंभीर विषय आहे। आज सावंतवाडी इतिहासात पहिल्यांदा यूपीतल्या माणसांनी, ही कोणाची माणसं आहे तर ती विशाल परबची माणसं, त्याचे बॉडीगार्ड आहेत। गाडी कोणाच्या नावावर आहे तर विशाल परबच्या नावावर गाडी आहे। मग ह्या विशाल परबला सुद्धा अटक करा अशी आमची मागणी आहे। आणि यूपीतले कोण, ह्यांचे रेकॉर्ड आहे का पोलीस स्टेशनमध्ये किंवा ह्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे का यूपीमध्ये ते बघितलं पाहिजे। पोलीस काय करतात ते मी 2 दिवस वाट बघणार, त्यांच्या यूपीतनं काय माणसं कशी आहेत आणि गाडी चढवली असते तर ते रिॲक्शन झालेलं आहे। त्यांनी काल रात्री केस केली म्हणून आम्ही केस केली। उगाच खोटी केस करून आमच्या नगराध्यक्ष मॅडमचं नाव घालून कार्यकर्त्यासाठी धावणार ना कोणतरी। आम्ही पण कार्यकर्ते धावलो। मी 7 नंबरमध्ये होतो, जेव्हा फोन आला तर मी कार्यकर्त्यांना धावून गेलो। आम्ही काही तिथं दादागिरी करायला गेलो, दादागिरी तुम्ही केली यूपीतल्या माणसांनी। त्याच्यामुळे असे प्रकार होता कामा नये याची पोलिसांनी दक्षता घ्यावी। काल जेव्हा पैसे वाटणार, लोकशाही जर कोण खिळखिळी करण्याचा प्रयत्न असेल आणि जर पैसे वाटण्याचं रोखलं असेल आणि जर पोलीस आमच्यावर जर केसेस करत असतील तर आनंद आहे, आनंद आहे ना। काय त्यांचं चुकीचं मला वाटत नाही आहे। ते काय बोलले ते बरोबर बोलले। जर लोकशाही टिकवण्यासाठी दादागिरी संपवण्यासाठी जर गुन्हे दाखल करत असेल पोलीस तर आनंद आहे। पोलीस आपलं काम चांगलं करतायत। जर एखाद्या यूपीतल्या माणसाला अंगावर गाडी चढवण्यापासून आम्ही रोखलं आणि पोलीस आमच्यावर गुन्हे दाखल करत असेल तर आनंद आहे ना। आम्ही गाडीची काच फोडली नाही, त्याला मारलं नाही, त्याला कुठे त्याचं खरसटलं, हे काय बोलणार आम्ही। व्हिडिओ बघा आहेत, ते तिथं कशासाठी आले होते, ते आले होते कशासाठी? विशाल परबची गाडी होती, विशाल परबची बॉडी, त्यांचं तिथं काम काय होतं? विशालला वाचवायला आले होते काय? हे मी बोलणार नाही, पण त्या विषयावर मला जायचं नाही आहे। जे काय विषय आम्ही पोलीस स्टेशनला आमचं म्हणणं दिलेलं आहे, तुमच्याकडे त्याची FIRची कॉपी तुम्हाला मिळाली असेलच, त्यामुळे त्या विषयावर मी काय बोलत नाही। पण एवढंच, वाढीत शांतता राहावी हा माझा कायम प्रयत्न राहील। बघा, आमची महायुतीला आम्ही काम करतो तेव्हा काही नेत्यांचे फोन येतातच, त्यात काही वावगं नाही आहे आणि आलेच पाहिजे, कारण दोन्ही कार्यकर्त्यांना एकत्र ठेवणं नेत्यांचं काम आहे।